साठी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये जिरे, मोहरी, लसूण सोनेरी झाला की त्यातच आपण अर्धा चमचा हळद पावडर, नंतर 1 चमचा लाल मिरची पावडर, कोथिंबीर आणि पाणी. चवीनुसार मीठ, त्यातच साधारण 3 ते 4 चमचे दाण्याचं कूट. फोडणीला उकळी येऊपर्यंत आपण काय करू, ज्या शिल्लक राहिलेल्या चपात्या आहेत त्याचे तुकडे करून घेऊया. बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे अशा पद्धतीने. फोडणीला उकळी आलेली आहे. आता आपण जे पोळीचे तुकडे केले होते ते त्यामध्ये टाकणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे पोळीचे कुटके लागतात आणि थोडासा रसा जास्तच ठेवायचा, म्हणजे अगदीच त्याची टेस्ट अजूनच वाढते. पूर्ण सुके न करता थोडेसे रस्सादार पोळीचे कुटके बनवायचे. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. आणि शास्त्रीय दृष्ट्या असं म्हटलं जातं की जेव्हा तुम्ही पोळी एखादी गरम करतात तेलामध्ये किंवा अशी शिजवून घेतात तर त्यातले जे सत्व आहे ते टिकून राहतात. त्यामुळे शिळी पोळी डायरेक्ट न खाता जर अशा पद्धतीने बनवून खाल्ली तर त्याचा त्रास होणार नाही आणि अनोखी अशी ही रेसिपी देखील आपल्या घरात तयार होईल आणि सगळ्यांना आवडेल देखील. तर तयार झालेली आहे आपली इथे पोळी कुटके. छान उकळी आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता पोळी पण छान अशी शिजल्या गेलेली आहे, अगदी मऊसर झालेली आहे. तर अशाच पद्धतीने हे कुटके बनवायचे. आता आपण ते सर्व करून घेऊया. तर तयार झालेले आहे ते गरमागरम तिखट रस्सेदार पोळीचे कुटके. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. थँक्यू.